नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सिंधुदुर्गात महायुतीची घोषणा. रवींद्र चव्हाणांचं सीएमांकडून अभिनंदन. आणि महायुतीचा सिंधुदुर्गात जल्लोष. आता पाहूया सविस्तर बातम्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी महायुतीची रणनीती काय असणार आहे हे आता पुढे येऊ लागलाय. उद्योग मंत्री उदय सामंत यांनी खासदार नारायण राणे यांची कणकवली इथं ओम गणेश निवासस्थानी भेट घेतल्यानंतर महत्त्वाची माहिती दिली आहे. पाहूया. साहेब, मुंबईचे जे आकडे आहेत हाती महायुतीला एकंदरीत थोडंसं पुढे जाताना दिसते. 83 दरम्यान आकडे गेलेले आहेत. हे थोडंसं नाही, भरपूर पुढे आहोत. मला असं वाटतं की जे आम्ही संकल्प केलेला होता मुंबईकरांच्या विकासाचा, तो यशस्वी होताना दिसतोय आणि फार मोठ्या फरकानं महायुती मुंबईमध्ये विजयी होईल. साहेब, आपण आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होत आहेत आणि त्याच्याच अनुषंगानं आपण आज खासदार नारायण राणे साहेबांची भेट घेतली आहे. मागच्या वेळी युती झाली नव्हती, फटका कुठेतरी महायुतीला बसला होता. म्हणजे आणि यावेळी काय होईल, युती होईल काय? मागं काय झालं त्या कटू विषयावर जाण्यापेक्षा गोड काय झालं त्याच्यावर बोलू ना. त्याच्यामुळे राणेसाहेबांना शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आम्ही भेटलो. निलेशजींची या संदर्भामध्ये चर्चा झाली. निलेशजी देखील दुपारी या ठिकाणी दाखल होत आहेत. माझी स्वतः पालकमंत्री नितेशजीं देखील चर्चा झाली होती नितेशजींची. आणि आमचे पक्षाचे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या परवानगीनं मी इथं आलो होतो. आणि आज कटुता मागे जी काय झाली त्याच्यावर आता चर्चाच नको, प्रश्नच विचारू नका तुम्ही. ती सोडून इथं युतीनं भाजप आणि शिवसेना लढण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली. साहेब, महायुतीच्या माध्यमातून आपण राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झडपी पंचायत समिती लढणार आहात. बंडखोरी दोन्हीकडनं होऊ शकते, शिवसेनेत सुद्धा आणि भाजपामध्ये सुद्धा. बंडखोरी झाली तर राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली बंडखोरांना कसं समजवायचं ते आम्हाला माहिती आहे. युतीचा फॉर्म्युला काय ठरला आहे काय? आता फॉर्म्युल्याच्या संदर्भात मी सांगितलं की सावंतवाडीमध्ये स्वतः दीपकभाई केसरकर हे आमदार आहेत. त्याच्यामुळे दीपकभाई केसरकर, आमचे जिल्हा प्रमुख संजूजी परब, मनीष दळवी, ही जी टीम आहे भाजप आणि शिवसेनेची, ती एकत्र बसून निर्णय घेईल. निलेशजींचा स्वतःचा मतदारसंघ कुडाळ मालवण आहे. त्याच्यामुळे दत्ता सामंत साहेब जिल्हा प्रमुख आता होते, ते आणि निलेशजी बसून निर्णय घेतील. आणि कणकवलीच्या बाबतीमध्ये देखील दादांच्या समोर नितेशजी, निलेशजी, दत्ता सामंत आणि संजय आंग्रे असे बसून निर्णय घेतील. पण कुठेही कटुता निर्माण होणार नाही याची पूर्ण दक्षता घेऊ. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले, त्याच्यानंतर मराठीचा मुद्दा जो आहे तो प्रामुख्याने पुन्हा एकदा आला. मात्र त्या पद्धतीचा आता रिझल्ट पाहतोय तर लोकांनी ठाकरे बंधू एकत्र आलेले हे पण त्यांना रुजलं नाही की मराठीचा मुद्दाही त्यांना नाही. या सगळ्या गोष्टी मुंबईकरांनी नाकारलेल्या आहेत. अजून तासाभरानं ह्याच्यावर बोललेलं अजून चांगलं राहील. तासाभरानं मी तुम्हाला रत्नागिरीतनं माझा बाईट पाठवतो. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. काही जण मराठीचा मुद्दा घेऊन पुढे ठाकरे बंधू दोघे आलेले होते, पण तरी देखील काही जनतेने त्यांना म्हणावं. पण एक मला कळत नाही, मराठी माणूस म्हणजे उदय सामंत हा मराठी माणूस नाही का? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे मराठी नाहीत का? माननीय एकनाथ शिंदे साहेब हे मराठी नाहीत का? म्हणजे हे म्हणजेच मराठी असं नाही आहे आणि हेच म्हणजे मराठीची अस्मिता असं नाही आहे. मराठी भाषा मंत्री म्हणून मी सांगतो की 5 वर्षानंतर इलेक्शन आल्यानंतर मराठीचा मुद्दा काढण्यापेक्षा 5 वर्ष मराठीसाठी आम्ही काय करतोय हे महत्त्वाचं आहे. आणि मला जर विचारलं की मराठीसाठी आम्ही काय करतोय महायुती म्हणून, तर 1 वर्षात मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी जगभरामध्ये काय केलं हे मी सांगू शकतो. ठाकरेंनी मराठी माणसासाठी काही केलं नाही असं म्हणत. मी असं कुठं म्हटलं? हे तुम्ही म्हटलं, मी असं म्हटलंच नाही. आता तुमच्या मनात आहे ते आता मी कसं बोलू? तुम्ही एकदा सांगून टाका. मी नाही म्हटलं. मुंबईचा महापौर मराठी होईल ही स्पष्ट भूमिका देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी शिवाजी पार्कच्या जाहीर सभेतनं घेतलेली. मुख्य बाजारपेठ पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन 10 दिवस झाले तरी रस्ता डांबरीकरणाचं काम पूर्णत्वास आलेलं नाही. सावंतवाडी नगर परिषद बांधकाम विभागाचे अधिकारी मस्तावलेत. ते टेंडर प्रोसेसच्या कामात व्यस्त असल्यानं त्यांना जनसामान्यांच्या प्रश्नांचं पडलेलं नाही. आजच्या दिवसात डांबरीकरण झालं नाही तर माती अन्न खडी नगर परिषदेच्या दारात आणून होतो असा इशारा नगरसेवक देवास सूर्याजी यांनी दिलाय.
हा पूर्ण काढलेला धुळीचा त्रास होतो ना, धुळीचा त्रास होतो ना सगळ्यांना. व्यापार मुख्य बाजारपेठ आहे आणि मुख्य बाजारपेठेच्या समोर हे जवळपास आता 11 दिवस झाले आहेत या पूर्ण या कामाला. ही पाण्याची लाईन नवीन घातली होती, जी गढूळ पाणी येत होतं 10 कुटुंबांना, त्यासाठी ही पाण्याची लाईन घातली होती आणि त्यांच्याकडून विचारणा केलेली होती की ज्यावेळी खणणार ते त्यावेळी ताबडतोब ती पूर्णपणे बंदोबस्त केला पाहिजे त्याचा, कारण मुख्य बाजारपेठ आहे. तर आज बांधकामचे अधिकारी यांना जवळपास 2 दिवस संपर्क करतो की लवकरात लवकर याचं नळ पाणी योजनेचं जे काम झालेलं आहे तर त्या ठिकाणी पूर्णपणे BBM करून पूर्ण जे काय असेल ते डांबरीकरण करावं. पण आज सरडे साहेबांना सुद्धा फोन करून सुद्धा त्यांनी कामासाठी माणसं पाठवलेली नाही आहेत आणि या ठिकाणी मुख्य बाजारपेठ असून सर्व व्यापाऱ्यांना या धुळीचा त्रास सहन करावा लागतो आणि त्यामुळे पूर्णपणे मालावर सुद्धा त्या सगळी धूळ बसते आणि नाहक या बांधकाम विभागाचा जो मस्तावलेला कारभार आहे याचा पूर्णपणे त्रास आहे या व्यापाऱ्यांना होतो आहे. तर ह्यावर आजच्या आज जर कार्यवाही नाही झाली तर पूर्णपणे बांधकाम अधिकारी जे कोण असतील संबंधित जे या प्रशासनाचे जे काही अधिकारी असतील त्यांची पूर्णपणे जबाबदारी असेल आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा जर अपघात घडला आणि व्यापाऱ्याने कोणत्याही प्रकारचा जर काही त्रास झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदारी बांधकामचे अधिकारी असतील, कारण ते कोणत्या कामात व्यस्त आहेत हे त्यांनाच माहीत असेल. ते टेंडर प्रोसेसच्या कामामध्ये जर व्यस्त असतील तर आज जे मूलभूत गरजा आहेत आणि ज्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणार कोण, असा या प्रशासनाला आमचा पूर्णपणे प्रश्न आहे. जर या पूर्णपणे मुख्य बाजारपेठेतील रस्त्याचं जर 2 दिवसांना आजच्या आज जर या मुख्य बाजारपेठेचं जर रस्त्याचं जर काम झालं नाही तर आम्ही तीव्र अशा आंदोलनात्मक भूमिकेमध्ये आहोत. आजच्या दिवसात जर या रस्त्याचं काम जर सुरुवात केली नाही या कामाला तर या ठिकाणी साचलेला जो मातीचा ढिगारा आहे आणि जी खडी आहे ती उचलून आम्ही नगरपालिकेच्या दारामध्ये नेऊन टाकू. मुंबईसह इतर महानगरपालिकेत मिळालेल्या विजयानंतर मंत्री नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरेंना टोला लगावत मतदारांचे आभार मानले. साहेब, मुंबई महानगरपालिका निवडणुकाचे निकाल हाती येत आहेत. महायुती मोठ्या प्रमाणात आघाडीवर जाते. आपली पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची. उद्धव ठाकरेला जरा मला पहिला तर हसणारा चेहरा पाठवा आणि उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा जय श्रीराम. आणि आज जो एक भगवा झंझावात त्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि आमचे सगळेच महायुतीचे सगळेच आमचे प्रमुख नेते आज पूर्णचं पूर्ण ह्या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवालच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे. मी ह्या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानीन की आपण या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि आय लव महादेववालं जे काय विचाराचे जे महापौर बसवले यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे. उद्धव ठाकरेला जरा मला पहिला तर हसणारा चेहरा पाठवा आणि उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा जय श्रीराम. आणि आज जो एक भगवा झंझावात त्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि आमचे सगळेच महायुतीचे सगळेच आमचे प्रमुख नेते आज पूर्णचं पूर्ण ह्या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवालच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे. मी ह्या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानीन की आपण या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि आय लव महादेववालं जे काय विचाराचे जे महापौर बसवले यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे. दोन्ही ठाकरे बंधूंनी संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट पकडावी आणि पाकिस्तानात जावं अशी जहरी टीका मंत्री नितेश राणेंनी केली आहे. साहेब,
दोन भाऊ एकत्र आले होते. मुंबईतील मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई असं म्हटलं जात होतं. मात्र आता देऊन एकत्र आले ना, दोन्ही एकत्र बसून संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट आहे, बसायचं आणि पाकिस्तानमध्ये जायचं आणि अल्लाहू अकबर म्हणत राहायचं एवढं. आता देऊन एकत्र आले ना, दोन्ही एकत्र बसून संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट आहे, बसायचं आणि पाकिस्तानमध्ये जायचं आणि अल्लाहू अकबर म्हणत राहायचं एवढं. सिंधुदुर्गात महायुतीची घोषणा करण्यात आली आहे. खासदार नारायण राणे यांनी ही घोषणा केली. मंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर यांची उपस्थिती होती. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंबंधी बोलवलेले आहे. या विषयावर बोलण्या अगोदर मुंबई आणि महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा धुव्वा उडवून भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या महायुतीने जो विजय मिळवला आहे त्या विजयाबद्दल मी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय एकनाथजी शिंदे, सन्माननीय अमित साटम मुंबईचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचं मी अभिनंदन करतो. यांनी हा ऐतिहासिक विजय त्यांनी मिळवून दिला आहे, त्याबद्दल धन्यवाद आणि परत एकदा अभिनंदन. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे महायुतीतर्फे आम्ही सकाळपासून बैठका घेतो आहोत. दोन्ही पक्षाची बैठक संपन्न झाली. त्या अगोदर तुम्हाला सांगावंसं वाटतं की आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती करायचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय वरिष्ठांच्या सांगण्यामुळे, आदेशामुळे आम्ही घेत आहोत. आमचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र निवडणूक ही लढवली जाणार याचा सगळ्यांना आनंद आहे आणि आपण नक्कीच या जिल्हा परिषदेच्या 50 जागा आहेत आणि पंचायत समितीच्या 100 आहेत. इथेही आम्ही विरोधकांचा धुव्वा उडवून आम्ही विजय मिळवणार. जिल्हा परिषद पंचायत समित्या आम्ही जिंकणार असा निर्धार आजच्या बैठकीनंतर कार्यकर्त्यांनी जाहीर केलेला आहे. वाजले. आजपासून अर्ज भरण्याला सुरुवात करण्यात आली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज सुरुवात झालेली आहे. 11 ते दुपारी 3चा हा टायमिंग आहे. आपण बघतोय कणकवलीतील या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी उमेदवारीचा चौकशी कक्षामध्ये उमेदवारींचे अर्ज आहेत ते येथे दाखल झालेले आहेत आणि अर्ज येथे घेऊन नंतर जो अर्ज आपल्याला त्याला लागणारे कागदपत्र आहेत ते त्याच्यासोबत जोडायचे आहेत आणि त्यानंतर ह्या तहसील कार्यालयातील आवारामध्ये निवडणूक अधिकारी यांनी हे जे कक्ष स्थापन केले आहे त्यामध्ये 6 टेबलं एकंदरीत ठेवलेली आहेत. आपण बघतोय की ही 6 टेबलं आहेत. 2 जिल्हा परिषदसाठी आणि बाकी 4 आहेत ती पंचायत समितीसाठी आहेत. आपण बघतोय की ही 6 टेबल आणि 1 टेबल हे अनामत रक्कम भरण्यासाठी आहे. स्वतः जे कणकवलीचे प्रांताधिकारी आहेत जगदीश कातकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे जी निवडणूक आहे ती पार पडणार आहे. त्यानंतर तहसीलदार आहेत दीक्षांत देशपांडे हे देखील ह्या संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेत आहेत. आपण सकाळी आता 11 वाजल्यापासून एकंदरीत ह्या उमेदवारी अर्ज सादर करण्यास सुरुवात होईल. दुपारी 3 वाजेपर्यंत हे नियोजन असेल आणि त्यानंतर किती अर्ज येतील याही देखील पाहावं लागणार. आज पहिलाच दिवस आहे उमेदवारी अर्ज सादर करण्याचा आणि त्यानंतर नेमकं किती अर्ज येतील देखील पाहावं लागणार. पण प्रशासनाने बघितलं तर निवडणूक आयोगाने पूर्ण तयारी ही केलेली एकंदरीत दिसत आहे.
संपूर्ण जी तयारी आणि प्रशासन निवडणूक आयोग सज्ज आहे. 6 टेबल आहेत, 2 टेबल ही जिल्हा परिषदसाठी आहेत, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आहे, आणि 4 टेबल आहेत ती पंचायत समितीसाठी आहेत, आणि 1 टेबल हे अनामत रक्कम भरण्यासाठी आहे. त्यामुळे आजचा पहिला दिवस आहे. किती अर्ज येतील हे देखील पाहावं लागणार आहे. पण निवडणूक आयोगाने आपली जय्यत तयारी इथे केलेली आपल्याला एकत्रित दिसत आहे. नॉमिनेशन जे फॉर्म आहेत ते इथे उमेदवार असतील त्यांनी घेऊन जाऊ शकतात. त्याच्यात लागणारी कागदपत्रे ते तपासू शकतात. लागणारी जी कागदपत्रे त्याची जी माहिती आहे ही देखील इथे त्यांनी माहिती कक्षामध्ये लावलेली आहेत. काही उमेदवार देखील आता दाखल होत आहेत, याची माहिती जाणून घेत आहेत. अशीच एकंदरीत परिस्थिती आहे. पण आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. निवडणुकीच्या अनुषंगाने गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या व्यक्तींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यात आंतरराज्य सीमा भागात 10 ठिकाणी तपासणी नाके सुरू करण्यात आले. पोलिसांची विविध पथकं तैनात करण्यात आली आहेत. याशिवाय कायदा आणि सुव्यवस्था टिकून ठेवण्यासाठी आवश्यक उपाययोजना सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर यांनी सांगितलं. टप्प्याच्या सुरुवातीच्या अनुषंगाने मॅक्सिमम रोल जसा निवडणूक यंत्रणेचा असतो कलेक्टर मॅडमनी सर्वांना ब्रीफ केलेच आहे. पोलीस विभागाच्या दृष्टीने संपूर्ण प्रचार कालावधी किंवा आचारसंहिता लागू झाल्यापासून तर मतदान पूर्ण होईपर्यंत कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने प्रतिबंधक कारवाईवर जोर देण्यात येत आहे. जे काही त्रासदायक एलिमेंट्स आहेत, गुंड प्रवृत्तीचे इसम आहेत, अवैध धंद्यात व्यस्त असलेले इसम आहेत, यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाई जोमाने करण्यात येत आहे. याशिवाय आपला जिल्हा हा आंतरराज्य सीमेवर आहे. त्या दृष्टीने राज्य सीमेवर विविध 10 ठिकाणी रस्ते तसेच काही पोरस पॉईंट्स आहेत. या ठिकाणी आपण चेक पॉईंट्स तयार करतो आहे. मॅडमने सांगितल्यानुसार SST आणि FST पण तयार झाल्या. त्या चेक पॉईंट्स पण आपले ॲक्टिवेट झालेले आहेत जिल्हा आणि राज्य बॉर्डरवर. त्यात जे मनुष्यबळ आहे त्या मनुष्यबळामध्ये आणखी वाढ होईल, कारण सध्या आपला जवळपास 350पेक्षा जास्त पोलीस फोर्स हा मुंबई आणि मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये जे काही निवडणूक कार्यक्रम चालू आहेत त्याकरिता गेलेला आहे. आपला मनुष्यबळ तिकडनं येताच त्यामध्ये आणखी वाढ होईल आणि हा संपूर्ण कालावधी योग्य प्रकारे पार पाडावा याकरिता कायदा व सुव्यवस्था टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने अवैध धंदे, शस्त्र आणि या संदर्भात सगळी कामगिरी चालू आहे. जी काही ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत तसे मॅडमने सांगितले तर सर्वांचं शस्त्र जमा करून येण्याचे आदेश पारित झालेले आहे आणि ती पण पुढच्या 2 दिवसामध्ये ती कारवाई पूर्ण होईल. याशिवाय बाकी इतर ज्यांच्यावर गुन्हे दाखल नाहीत पण ज्यांची शस्त्र जमा करून घेणे आवश्यक आहेत त्या दृष्टीनं जी काही पुढची बैठक होईल आणि त्यात निर्णय होतील त्यानुसार ती देखील कारवाई पूर्ण केली जाईल. धन्यवाद. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा 134 शस्त्र परवाना धारकांना तात्काळ शस्त्र जमा करण्याचे आदेश देण्यात आले, अशी माहिती जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संयुक्त बैठक पार पाडल्यावर जिल्हाधिकारी कार्यालयातील मायनाक भंडारी सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी बोलत होत्या. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर, सामान्य प्रशासन उपजिल्हाधिकारी प्रतिभा वराळी, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत उपस्थित होते. सर्वांना माहिती आहे, माननीय राज्य निवडणूक आयोगाने 13 जानेवारी 2026 रोजी 12 जिल्हा परिषद आणि 122 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा केली आणि त्या दिवसापासून आपल्याकडे आचारसंहिता लागू झाली. कारण सिंधुदुर्ग जिल्हा त्याच्या अंतर्गत येणाऱ्या 50 गटांसाठी आणि 100 निर्वाचक गणांसाठी आपल्याकडे निवडणूक होऊ घातलेली आहे. तर त्या अनुषंगाने आपण आज जिल्ह्याचा एक प्राथमिक मीटिंगसाठी जमलेलो आहोत. पुढे जसं की 8 तालुके, त्याच्यामध्ये एकूण 50 गट आहेत, 100 आणि त्याच्या दुप्पट 100 गण आहेत पंचायत समित्यांसाठी. 8 पंचायत समित्यांसाठी हे 100 गण आहेत. सर्वात जास्त गट असणारे तालुके आहेत हे कुडाळ, सावंतवाडी जिथे 9 आहेत आणि सर्वात कमी असणारे आहेत दोडामार्ग आणि वैभववाडी जिथे 3 गट आहेत आणि 6 गण आहेत. हा निवडणूक कार्यक्रम आहे हा माननीय आयोगाने जाहीर केलेला आहे. तर जी मतदार यादी ग्राह्य धरण्यात येणार आहे ती 1 जुलै 2025 ची जी आपली भारत निवडणूक आयोगाने तयार केलेली यादी ती आपली मतदार यादी ग्राह्य धरली जाणार आहे
आणि त्या याद्या आपल्या तयार आहेत. त्या त्याची अंतिम यादी देखील आपण प्रसिद्ध केली होती यापूर्वी. आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक कार्यक्रमाची अधिसूचना जी प्रसिद्ध करायची आहे ती 16 जानेवारी म्हणजे उद्या आम्ही ती अधिसूचना प्रसिद्ध करणार आहोत. आणि उद्यापासूनच म्हणजे 16 जानेवारीपासून ते 21 जानेवारीपर्यंत दररोज 11 ते 3 या वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील. 16 जानेवारी ते 21 जानेवारीच्या मध्ये जो रविवार आहे त्या दिवशी नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाही. छाननी ही 22 जानेवारी 2026 रोजी आहे. त्यानंतर 22 जानेवारी 2026 रोजी आहे. माघारी घेण्याचे दिनांक आहेत 23, 24 आणि 27. 25 आणि 26ला सुट्टी असल्यामुळे त्या दिवशी माघारी घेता येणार नाही. आणि अंतिम उमेदवार यादी ही 27 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:30 नंतर चिन्ह वाटप झाल्यानंतर जाहीर केली जाईल. त्याच दिवशी चिन्ह वाटप असेल. 5 फेब्रुवारीला सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेमध्ये मतदान घेतलं जाणार आहे. आणि मतमोजणी ही त्यानंतर 2 दिवसांनी 7 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून आपण मतमोजणी सर्वत्र होईल. हे आपले सर्व निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, प्रत्येक तालुक्यामध्ये 1 निवडणूक निर्णय अधिकारी आणि 2 सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आपण डिप्लॉय केलेले आहेत. आणि हे सर्व निवडणूक निर्णय अधिकारी त्यांच्या पद्धतीने तेथील सर्व प्रशासकीय स्टाफ पूल करून घेतील. त्याच पद्धतीने आपण जिल्हा स्तरावर देखील विविध समित्या स्थापन केलेल्या आहेत. विविध नोडल अधिकारी आपण नियुक्त केलेले आहेत. त्यांच्या टीम्स नियुक्त केलेल्या आहेत. त्यांची कालच प्राथमिक आम्ही मीटिंग घेतलेली आहे आणि त्यांना सर्व अनुषंगिक सूचना आम्ही दिलेल्या आहेत. तर प्रत्येक कमिटीचं काम हे कालपासूनच सुरू झालेलं आहे. ही साधारण मतदार संख्या मतदान केंद्राची संख्या आहे. टोटल 870 मतदान केंद्र आपल्याकडे आहेत. त्यामध्ये एका इमारतीत 1 मतदान केंद्र असलेली संख्या 620, 2 केंद्र असणारी 214 आणि एका इमारतीत 3 केंद्र असलेली 36 केंद्र आपल्याला दिसतात. सर्वात जास्त मतदार केंद्र संख्या ही कुडाळ तालुक्यामध्ये 153 इतकी आहे. त्यानंतर सावंतवाडीमध्ये 143 इतकी आहे. ही आपली मतदार यादी. मतदार संख्या स्त्री मतदार संख्या 3,01,903 आणि पुरुष मतदार संख्या 2,97,660 आणि एकूण मतदार संख्या आहे आपली 5,99,564. त्यानंतर हे उमेदवारांच्या साठीच्या सूचना आहे की नामनिर्देशन पत्र काय कसं असावं. जो आपल्याला आयोगाने विहित केलेला नमुना आहे त्यामध्ये त्यांनी नामनिर्देशन पत्र भरायचं आहे. त्यासोबत विविध प्रमाणपत्रे जसं मतदायित्व असेल, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे प्रमाणपत्र, शौचालय वापराबाबत असेल, तसेच पक्षाच्या कडून निवडणूक लढवत असतील तर फॉर्म 2A, 2B याच्या प्रती, जात प्रमाणपत्र लागू असेल तर जात प्रमाणपत्र, जात वैधता हे देणं आवश्यक आहे. आणि त्याच पद्धतीने ते आपल्या जिल्ह्याच्या मतदार यादीत आहेत याचा त्यांनी उतारा काढून त्याची प्रत आपल्याला नामनिर्देशन पत्रासोबत द्यायची आहे. शपथपत्र हे स्टॅम्प पेपरवर सादर करायचं नाहीये. साध्या पेपरवर देखील त्यांनी स्वतःची स्वाक्षरी करून सक्षम प्राधिकारी यांच्याकडे ते शपथपत्र देऊ शकतात. हे 2A, 2B जे पक्षाच्याकडून निवडणूक लढणार आहे तर त्यासाठी आहे. तर पक्षाकडून आम्हाला अधिकृत जे त्यांचे ते जे ज्यांना नेमून देणार आहेत की ज्यांच्याकडून उमेदवारांचे 2B येतील तर ते 2A आमच्याकडे उद्यापासून स्वीकारले जातील 21 तारखेपर्यंत. आणि 2B हे आहेत हे उमेदवारासाठी पक्षाकडून दिले जाणार आहेत तर ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे 21 जानेवारी दुपारी 3 वाजेपर्यंत द्यायचे आहेत. उमेदवारी मागे घ्यायचे असेल तर समक्ष उमेदवारांनी आणि किंवा त्यांच्या निवडणूक प्रतिनिधीने घ्यायचे आहे. ऑनलाईन यावेळेस कुठलीही प्रक्रिया यावेळेस ऑनलाईन नाही आहे. तर मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांच्या नेमणुका ह्या निवडणूक निर्णय अधिकारी करतील आणि त्या स्तरावरतीच त्यांच्या नेमणुका आणि त्यांचे जे काही 2 किंवा 3 प्रशिक्षणाचे नियोजन होतील ते त्यांच्या स्तरावरती करण्यात येतील. राजकीय पक्षांची बैठक आपण जिल्हा स्तरावरती आजच सकाळी आपण केली आहे आणि त्यांना सर्व सूचना दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने निवडणूक निर्णय अधिकारी स्तरावर देखील राजकीय पक्षांची बैठक घ्यावी असं आपण त्यांना सूचित केले आहे आणि त्या अनुषंगाने पुढील 2 दिवसात तिथे देखील बैठका होतील. त्याचप्रमाणे निवडणूक काळामध्ये प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून 1 खिडकी योजना राबवण्यात येईल आणि सर्व प्रकारच्या ज्या काही परवानग्या असतील उमेदवार आणि प्रचारासाठी तर त्यासाठी त्यांना तिथून 1 खिडकीतून देण्यात येते. पुढे
जसं की माध्यम आणि जाहिरात प्रमाणन कमिटीचं गठन देखील आपण केलेलं आहे, ज्याच्यामध्ये जिल्हा माहिती अधिकारी हे सचिव आहेत. आचारसंहिता कक्ष आपल्याकडे स्थापन केलेला आहे. आचारसंहिता कक्षाचे प्रमुख हे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने सर्व यंत्रणांना आचारसंहितेचे पालन करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सर्व ठिकाणी FST, SST आणि VST पथक स्थापन केलेले आहेत आणि त्यानुसार त्यांची कारवाई आजपासून सुरू झालेली आहे. कायदा आणि सुव्यवस्थाबाबत आमची कालही एक मीटिंग झालेली आहे, आजही एक मीटिंग झालेली आहे. 14 जानेवारीच्या मीटिंगच्या अनुषंगाने जवळपास 133 परवानाधारकांची 134 शस्त्र जमा करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत की ज्या शस्त्र परवानाधारकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यांचे शस्त्र आम्ही ताबडतोब जमा करून घेतोय. आणि जे इतर परवानाधारक आहेत ज्यांच्यावरती गुन्हे दाखल नाहीत परंतु त्यांच्याकडे शस्त्र आहे तर त्यांनी शस्त्र जमा करावी यासाठी आम्ही त्यांना नोटीस बजावली आहेत आणि त्यांच्याकडून विहित काळामध्ये खुलासा घेऊन आम्ही त्याबाबत निर्णय घेणार आहोत. जो काही कायदा सुव्यवस्थेचा आराखडा आहे तो पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांचा संयुक्त आराखडा तयार होतोय आणि त्या आयोगाचे जे काही निर्देश आहेत कायदा सुव्यवस्थेबाबत तर त्याचे तंतोतंत पालन करावं यासाठी आम्ही सकाळीच सर्व RO त्याचबरोबर पोलीस यंत्रणा यांची संयुक्त मीटिंग मी आणि पोलीस अधीक्षकांच्या संयुक्त पद्धतीने आम्ही सकाळी मीटिंग घेऊन कायदा आणि सुव्यवस्थेबाबत देखील सर्व सूचना आम्ही दिलेल्या आहेत. हे साधारण नामनिर्देशन पत्र तयार करण्याचे आणि छाननीचे ठिकाणे आहेत. वैभववाडीमध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह सभागृह पंचायत समिती वैभववाडी, कणकवलीमध्ये तहसीलदार कार्यालय कणकवली, देवगडमध्ये मुख्य प्रशासकीय इमारत तहसीलदार कार्यालय देवगड, मालवणमध्ये तहसीलदार कार्यालय मालवण, कुडाळ येथे तहसीलदार कार्यालय कुडाळ, वेंगुर्ला येथे तहसीलदार कार्यालय वेंगुर्ला, सावंतवाडी येथे सावंतवाडी तहसीलदार कार्यालय, दोडामार्ग येथे देखील तहसीलदार कार्यालय दोडामार्ग असे नामनिर्देशन पत्र आणि छाननी करण्याचे ठिकाणे आहेत. त्याच पद्धतीने EVMच्या बाबतीत विषय असा आहे की EVMच्या स्ट्रॉंग रूम्स हे आमच्या इलेक्शन जाहीर होण्यापूर्वीच आम्ही तयार केलेल्या होत्या. त्याच पद्धतीने जिल्हा स्तरावरून आम्ही EVMचं वाटप देखील केले होते. जेवढे आपल्याला लागणार आहेत 870 केंद्रांसाठी तर तितके त्यात इंटू 10% एक्स्ट्रा असे EVMs आम्ही खाली दिले होते. त्याची फर्स्ट लेवल चेकिंग म्हणजे जी प्रायमरी चेकिंग पहिल्यांदा होते ती देखील झालेली आहे. त्यानंतरही आपल्याकडे पुरेसे कंट्रोल युनिट्स आणि बॅलेट युनिट्स आपल्याकडे आहेत उपलब्ध. त्याच्याही व्यतिरिक्त एक अतिरिक्त सुविधा म्हणून आम्ही आयोगाला मागणी केलेली आहे की सरप्लस आमच्याकडे असावेत. त्यासाठी आयोगाने देखील आम्हाला निर्देश दिलेले आहेत की महापालिकांच्या निवडणुका झाल्यानंतर ठाणे महापालिकेकडून तुम्ही अतिरिक्त EVMs तुम्ही घेऊ शकता. तर तशी मागणी आम्ही ठाणे महापालिकेला देखील केलेली आहे. त्यामुळे EVMच्या बाबतीत कुठलीही अडचण येणार नाही, स्ट्रॉंग रूमच्या बाबतीत कुठलीही अडचण येणार नाही याची आम्ही दक्षता पूर्णपणे घेतलेली आहे. तयारी आहे. सर्व यंत्रणांना ताबडतोब कारवाई करायचे आम्ही आदेश दिलेले आहेत. त्यानंतर पोलीस अधीक्षक सर तुम्हाला काही सांगायचं असेल एक्स्ट्रा? शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गात महायुतीची घोषणा, रवींद्र चव्हाणांचं सीएमांकडून अभिनंदन आणि महायुतीचा सिंधुदुर्गात जल्लोष. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.